हल्लीच आम्ही मालवणच्या दांडी समुद्रकिनारी भरणाऱ्या माशांच्या लिलावात मासे आणण्यासाठी गेलो होतो। दांडी समुद्रकिनारी पहाटे 6 नंतर हा लिलाव भरतो। या लिलावात तुम्हाला सुरमईपासून ते खेकड्यांपर्यंत सर्वच प्रकारचे मासे पाहायला मिळतात। इथे मोठे मासे कापून देखील दिले जातात, त्याचे चार्जेस वेगळे आकारले जातात। अगदी समुद्रकिनारी भरत असणाऱ्या या लिलाव बाजारात तुम्ही एकदम स्वस्त दरात भरपूर ताजे मासे विकत घेऊ शकता। लहान लहान टोपल्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मासे अगदी 200 ते 500 रुपयांपर्यंत मिळू शकतात। कोकणातल्या मोठ्या मासे लिलाव बाजारांपैकी एक असणाऱ्या या लिलाव बाजारातून अगदी कोल्हापूर, बांदा, बेळगावपर्यंत मासे सप्लाय केले जातात। आम्ही पण इथून भरपूर मासे खरेदी केले। तुम्हाला पण जर मासे खायला आवडत असतील तर तुम्ही पण एकदा या बाजाराला नक्की भेट द्या। मालवणच्या या मासे लिलावाची व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती आधीच अपलोड केलेली आहे। तुम्ही ती व्हिडिओ एकदा नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।